ऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। भारतीय खाण ब्युरो प्रादेशिक कार्यालय गोवा यांच्या संयुक्त विद्यमाने 19 मार्चला कर्नाटक बागलकोट जिल्ह्यात मुडापूर इथं 12वा खाण पर्यावरण आणि खनिज संवर्धन सप्ताह पुरस्कार वितरण कार्यक्रम पार पडला। यामध्ये रेडी माईनने पर्यावरण आणि टिकाऊपणासाठी पहिलं पारितोषिक आणि इतर 5 पुरस्कार जिंकलेत, तर गुडेघर खाणीने पर्यावरण आणि खनिज संवर्धनासाठी दुसरं पारितोषिक आणि इतर 4 बक्षिसं जिंकली आहेत। या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून खाण नियंत्रक आणि मुख्य खाण नियंत्रक IPM नागपूर पंकज कुलश्रेष्ठ उपस्थित होते। तसेच यावेळी खाण नियंत्रक IPM बंगळुरू व्ही जयकृष्ण बाबू विशेष अतिथी म्हणून नरेश कुमार कटारिया संयोजक MENMC परिषद बागलकोट आणि खाण उपनियंत्रक IBM गोवा आणि SK राठोड मॅन्युफॅक्चरिंग हेड मेसर्स JK सिमेंट आदी उपस्थित होते। यावेळी MENMC काउन्सिल तर्फे मान्यवरांचं स्वागत आणि त्यानंतर झाडांना पाणी देऊन विक्रम सिंह सचिव MENMC परिषद बागलकोट यांनी स्वागत भाषण आणि अहवाल सादर केला। यावेळी प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांच्या हस्ते स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं। प्रमुख पाहुणे पंकज कुलश्रेष्ठ, अतिथी व्ही जयकृष्ण बाबू, विशेष अतिथी नरेश कुमार कटारिया आणि उमाशंकर चौधरी, अध्यक्ष MENMC काउन्सिल बागलकोट यांनी मेळाव्याला मार्गदर्शन केलं। यावेळी हैदराबाद येथील श्री हिरणमयी नृत्यालयानं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं। पुरस्कार सोहळ्यात रेडी आयर्न और माइन्स मेसर्स गोगटे मिनरल्सनं गट A आणि C श्रेणीतील एकूण कामगिरीमध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय। रेडी आयर्न और माइन्सला देखील पुनर्वसन आणि पुनर्वसन वनीकरण शाश्वत विकासामध्ये प्रथम क्रमांक मिळवला। रेडी आयर्न और माइन्सला प्रसिद्धी आणि प्रचार आणि स्वच्छ भारत अभियानाच्या श्रेणीतही दुसरा क्रमांक मिळाला। गुडेघर बॉक्साइट खाण मेसर्स इन्फ्रास्ट्रक्चर लॉजिस्टिक प्रायव्हेट लिमिटेड गट A आणि C श्रेणीच्या एकूण कामगिरीमध्ये दुसरा क्रमांक मिळवला। गुडेघर बॉक्साइट खाणीला पर्यावरण निरीक्षण पद्धतशीर आणि वैज्ञानिक विकास आणि स्वच्छ भारत अभियानातही प्रथम स्थान मिळाले। गुडेघर बॉक्साइट खाणीलाही खनिज संवर्धनाच्या श्रेणीत दुसरा क्रमांक मिळाला। त्यामुळे एकूणच खाण क्षेत्रात रेडी माइन्सनं आपला दबदबा कायम ठेवलाय।